पिळवटता नुसता हृदय। बाळासाहेब ठाकरे होली आता ना, होली वो खेलते तो हम लोग ये मुंह पे लगा था, जरा तरी समजला त्याचा। लेके आहे मेरा ससुरजी लेके आहे कडनं माहिती आहे ना, भेट नारळाची गोडी असायची मंडळींसाठी। जरा टेस्ट करून बघ, प्युअर मधाची टेस्ट बघा मंडळ। अपचन वगैरे झाला तर ह्यो गोळी बघ, व्हरायटी पापड नुसते लिज्जत पापड खाऊन होत नाही। बाय तू पोट भरून घ्या, जादू बिदू नको रवण दे, जादू बाजू आपलाच खिशातला काहीतरी काढून घेतील। खाऊन बघ तुझा पोट भरतला आज। पूर्वेश सरनाईकांची एंट्री झाली आहे ना, बरोबर मनावर घेऊ नको, वॅसलिन कंपनीवाले घेऊन जातात म्हणतात। धुरी पळाले कशा, तिच्या लग्नातले उचलून आणलेले होते काय हो असतच बघ। माझ्या लेकीक सांगितलेलं मी लग्न करू जातोय, रडा करता बायकांचा दाखवतो तर माका समजला तुम्ही कोणाचा बोलत असता। आतमध्ये जातच नाही आमच्यासारख्या चॅनल मध्ये, ते जाऊन बघा पहिले, ह्याच सांगू जा माका, बघितल्याशिवाय तो कसा कळतला ते माय वाईफ आपलीच माणसं आहे का भैया समजतात। ही आजी बघता बघा माझ्याकडे, राग देतं का आजी? माझी इच्छा पहिल्यापासून गाजा होय म्हणजे कोकणातले प्रोडक्ट आणि आपल्या माणसांचा पण नाव या जगात हाच अजून हो कया। नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश राणे आणि सुगरण बाय तुमचा आमच्या कोकणी मालवणी सुगरण फॅमिली या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच दिवसांनी स्वागत करतो। लय लांब लचक झाला बघा, जरा वेगळा म्हटलंय मी, नाव घेऊन स्वागत करूया तुमचा। तर आता नवीन व्हिडिओ बनवूचा विषय म्हणजे आमच्याकडे बाजूक जत्रा भरली आहे। आमच्याकडे एक नाही 2 जत्रा भरली होत, एक मागे पुढे दिवसाच्या अंतरामध्ये 2 जत्रा भरली होत। तर आमची एक जवळपासच आहे आमच्याकडे, म्हणजे दोन्ही तसे जवळपासच आहेत। तर कोकण महोत्सव आपली मालवणी जत्रा, आगरी कोळी कोकण महोत्सव मालवणी जत्रा भरली आहे। तर चला जाऊया थेट आता जत्रेत। बाय काय म्हणतात, बऱ्याच दिवसांनी हा चल जाऊया मंडळींका जरा कोकण महोत्सव दाखवूया। जरा मंडळी आता मी तुमका थोडक्यात सांगते, आम्ही लय बिझी शेड्यूलमध्ये आहो सध्या। तर काही मेसेज पण लिहिले होते, भावा व्हिडिओ वगैरे काय टाकलंच नाही, तर जरा गडबडच चालू आहे। तर मी म्हटलं होतं चांगलंच एक व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासमोर, पण तेवढ्यातच आता आमच्याकडे जत्रा भरली होत असं म्हणता येत। तर 2 जत्रा आहेत, ते आपलीच माणसं आहेत कोकण पट्ट्यातली, आयोजक जे आहेत राजकीयच। आमच्या साईडला एक भरलेली आहे आणि एक नवगर रोड म्हणून आहे। तर आमच्या साईडची जी आहे ती आमच्या इंदर लोक भाईंदर ईस्टची आहे आणि तिकडे जी आहे ती नवगर रोडला। तर दोन्ही कोकण पट्ट्यातलेच आहेत आपले जे आयोजक आहेत। तर चला तुमका दाखवत आहे कोकण महोत्सव। ह्या बघा, ह्या पाळणा बघा, आकाश पाळणा ना बाय, बाईक सगळा माहीत आहे आकाश पाळणा। कधी बसलं? मी पण बसलेलं एकदा, नीतू घाबरलेला माहीत आहे ना, माझी मोठी बहीण लय घाबरलेली, सगळा हृदय हातात दिलेला, पिळवटता नुसता हृदय। चला डायरेक्ट आता आतमध्ये जाऊया। बघा ह्यो गेट हा बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार कोकण महोत्सव। आणि अकडे बघा आमच्यातर्फे पण आम्ही बॅनर लावलं कोकणी मालवणी सुगरण। चला अकडे बघा, अकडे सगळे दुकानं ही रोडवरच गेटच्या बाहेर। बाय काय काय आता बघ, या काय तर बघा, अरे बाबा अंगा पायावर चढत रे बाबा, साप काय अकडे पर्स वगैरे आहेत, हे बाहेरचे आहेत। चला आतमध्ये दाखवतो तुमका जत्रा। अब्बा क्या अब्बा क्या है अब्बा, सक्सेस डजंट कम टू यू। पुढे काय लिहिलेला ओ नीचे वाला पढ़ने दो, हाँ डजंट कम टू यू गो टू इट। ओके थैंक यू। साहेबाकडे गाया हे बघा, ह्या लहानपणी आम्ही अकडे मनी, वो मनी वाला नहीं आता क्या अभी, वो मनी डालता है ना सर्कल में, वो राउंड वाला मालूम है, सब मनी डालता था, अरे बहुत मजा आता था। चलो मालवणी जत्रेत पण बघा हे सगळे बसलेले आहेत, समजून जावा तुम्ही। ही भूता बघा, हे आपण सोंग लावायचे का गोमुच्या खेळ खेळताव ना, तेव्हा आम्ही तोंडाक लावतो रे बाबा, तुका नाही समजायचं। कसले ते शिमग्याक होली आता ना, होली
वो टाइम पे खेल खेलते तो हम लोग ये मुंह पे लगा था. जाऊ दे, समजला जरा तरी समजला त्याचा. चल आपण आता आपल्या मालवणचं दाखवूया. अगे इधर लगाया अकडे काय बाय म्हणता बघूया. अकडे या दाखवण्यापेक्षा आपले दाखवूया गावचे मालवणचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आपले जे स्टॉल आहेत ते दाखवूया ना. हे डेकोरेशनची फुला बिला ठेवलेली आहेत, फ्लॉवर पॉट वगैरे आहेत सगळे. या किरकोळा चला मेन दाखवतो तुमका, ना तर व्हिडिओ लय मोठं होत आणि दुसरीकडे पण जायचं, दुसऱ्या जत्रेत पण. हा हे काय अंड्यावाले काका बसले. काय हो मच्छी फ्राय हा मच्छी फ्रायर ना, आज सुट्टी. काजू घेऊन बसलास? खायचे काजू आहे? रत्नागिरी ना. अच्छा रत्नागिरीचे काजू. कसा पॅकेट? 220 आणि आपण 420. चला शूटिंग करते पुढे जरा. कोकम सरबत, कोकम चंद्रराजचं कोकम सरबत घेऊन बसलेत. हे आमचे काका एरियातले आहेत, राजापूरचे नाव, रत्नागिरी जिल्ह्यातले राजापूरचे बिझनेसमॅन. चला भेटतो. याकडे आकाश पण आता थांबला आणि मगाशी व्हायता काय रिंग कसली फिरता बापरे. आणि ह्या आता तुम्ही म्हणशाल तुम्ही दोघा गेलास तर मी बाहेरच्या बाहेर इलय मंडळी, जरा गडबडीत म्हणजे आज आमची सुट्टी समजा रजा, तर त्याच्यामध्ये वेळ काढला होता. बाय तयारच होता, 1-1.5 तास झालं वाट बघत होता. त्याच्यानंतर मग मी इलय. तर तुम्ही म्हणशाल परी वगैरे इला नाही, परी आताच शाळेतून इला आणि देवश्री काय आमच्यावर इंटरेस्ट नाही आणि बारको काय योग मागत नाही. तर चला आतमध्ये दाखवते. चल गो चल. काय बघतं ही सुतळफेनी बघा कैसा आहे. 20 रुपया. सगळं जुन्या आठवणी ताजे होतात. हे आपण जरा क्वालिटी वेगळी खायची, आता पण खातात असं काय नाही. चल अकडे लय चटरपटर बाय आतमध्ये. हे बघ छोटे समोसा बघ, गरम आहे क्या? अरे कडक आहे. बघा मालवणी जत्रेत पण हिंदी बोलायला लागतं. मालवणी म्हणा, आगरी कोळी आमची ही जत्रा भाईंदरची. तर सगळं आता मिक्स दुकानं सगळे मिक्स असतात असं म्हणायला लागतं. तर चला आता एंट्री करूया आणि देवीच्या पहिला पाया पडूक जाऊया. हे बघा आता मेन गेटच्या आतमध्ये गेल्यावर बघा हे काय पेढे आहेत, पेढे कंद पेढा ना, कंद पेढो. हा बरोबर. बघूया नंतर येते. ह्या काय पान स्टॉल काय इंडियाचा कलर फ्लॅग कसा बनवलेला, बनारसी मीठा पान. कैसा एक दिया? 20 रुपये. हाँ आता है, बाद में खाना खाने के बाद खाएंगे, है ना. और ये सब ये क्या है? ये क्या है? ये चॉकलेट पान है. अच्छा पानी है, चॉकलेट पान बघा. मतलब ये खाने के लिए ओके है ना वो, मतलब वो सुपारी वाला ऐसा कुछ नहीं. अच्छा ओके वही पूछना था मेरे. ओके वेल. चला हकडनं बघतोय, हकडनं दाखव तुमका आता उजव्या हातात, नाही तर मग पुन्हा इकडे येणार नाही ना. गाडी लावलंय मी त्या साईडला. गाडी म्हणजे जवळच आहे, मी बाहेर नाही गेलोय ना म्हणून गाडी. ह्या काय हा तेल आहे ना. ह्या बघा या लांब केस करूचं औषध आहे, म्हणजे तेल आहे ना, तेल यांचे. हा आदिवासी निलांबरी हर्बल हेअर ऑइल. यांचे व्हिडिओ पण आहेत यूट्यूबला, बऱ्याच फेमस यूट्यूबरने यांचे व्हिडिओ घेतलेले आहेत. काही जाऊन. ॲड्रेस क्या है आपका? कल्याण है ना. अच्छा कर्नाटक. इधर मुंबई में किधर हो? मुंबई में आते, मेले में आते. अच्छा.
ये आपका फोटो आहे? अच्छा, हे आपका फोटो ह्यो त्यांचोच फोटो हा. असेच म्हाका वाटतं आदिवासी खंयतरी दुसरीकडे ह्यांचो नसत तो. हे म्हणतात कर्नाटकवर नाही इलत मेले में घुमते रहते. चलो धन्यवाद. ह्या काय हा? इलेक्ट्रॉनिक्स. अच्छा, आटा चक्की घरघंटी. अच्छा, ही आटा चक्की आहे. झाली आपली घेऊन झाली वापरून एकदा माहिती ना. पूर्ण स्टील स्टीलची आहे. किती रे? किती रुपये? 20,000 ना. 16,000 अच्छा अच्छा, म्हणजे 16-17 ते 20,000 पर्यंत रेंज. मंडळी बघा होते कसल्या हा दगड म्हणजे स्टोन नाही. कशासाठी आहे ती? पिठाची मशीन आहे. गहू तांदूळ ज्वार बाजरी. अच्छा अच्छा, चालत बघूया पुढे जायचं. धन्यवाद तुझे. मोबाईल वाजलो का? या सगळं तुमच्या गळ्यातला डेकोरेशन. चला, लय 60 दुकानं आहेत मंडळी. पटापट जावचा लागतला. जवळजवळ 55 ते 60 दुकानं. हा, हे बघा, हे श्री कोकण. खयचे हे? खयचे हो तुम्ही? हा, रोग बोरिवली आणि मालवणचे. मालवणचे ना खुद्द. मग बोरिवली का दुकान आहे की सगळीकडे? अच्छा अच्छा अच्छा, सगळीकडे फिरत असतात. ओके ओके. त्याच्यानंतर मुंबई गेलास. मग आता मुंबई खय काय गेलास? कोकण बाजार 75 स्काउट दादरला. त्यानंतर सोमवारपासून हे सेटअप गोरेगावला गोकुळधामला. मग तुमचं चालूच असता? 40 मंडळी बघा, मालवणचे आपले गाववाले आहेत. खयचो खुद्द गाव? खयचो? प्रॉपर मालवण. प्रॉपर मालवण. अच्छा, वेरी एसटी स्टँडच्या बाजू. अच्छा अच्छा अच्छा, चालेल चालेल. चालत भेटतंय पुन्हा. आमचा मूळ मेवाड, उदयपूर, राजस्थानी. काय आणलं ना? लोणचा. वेगवेगळ्या प्रकारचं लोणचा. आताच सासू सासरे माझे उदयपूरला जाऊन इले. आणले नाही असताना तिने. चला जाऊ दे, आहे नको. ये लेके आहे मेरा ससुरजी लेके आहे. हे बिस्किट आहे. ही लहानपणी आम्ही लय खायचे. कसा पॅकेट हो या? खारी बिस्किट ना? 60ला 100ला 2 आहे. अच्छा, खोबऱ्याचे आहेत, पापड आहेत, मक्याचे पापड आहेत. हा, उपवासाचे आहेत. सगळं उपवासाचा. खोबऱ्याची बिस्किटा, गव्हाची बिस्किटा, जिरा बिस्किटा, नाचणी बिस्किटा, या सगळा तुम्ही खायचे हो? अच्छा, महाड कोकणातलेच ना? हे पण आपले कोकणातलेच आहेत, रायगड जिल्ह्यातले. सगळ्या बघा पापड वगैरे ठेवल्याने. या तुम्ही लवकर आहे जवळपासचे कोण असाल तर विजिट द्यावा आणि खरेदी करा. चला, 5 नंबर स्टॉल. हा, सॉरी 8 नंबर स्टॉलला विजिट करा. महाडच्याच आपल्या रायगड जिल्ह्यातले. ते गेटपासून इलाच तर 8 नंबर घालो. चला, धन्यवाद तुमचे. सुजय स्वाद चेकपोस्ट जवळ कुडाळचे जवळ गाववालेच आहेत आपल्या. काय काय ठेवलास? वड्याचा पिठा, गोदाची पिठी, हे नारळाचे काप बघ. आता करू कंटाळतात आणि विकत घ्यायचे लागतात. पहिले गावाकडनं माहित आहे ना, भेट नारळाची वडे असायचे. कायचा म्हटलास? कुडाळचा. अच्छा अच्छा. मग आता मुक्काम खय काय? मुक्काम खय काय? जुईनगर. मंडळी बघा, आपले गाववाले लय मेहनत हा. सगळ्या दुकान बिकान 50 रुपये. सगळ्या दुकानाचा सामान घेऊन फिरत बसतात. काय म्हटलं ह्या? हा, या फूड तोंड बिन फुटतात त्याच्यासाठी ना. 175 रुपये पाव किलो. हे गावाकडचे इलेच बघा आपले. मिरची 50 रुपये. हा, ही याची ना मिठातली. हा, मिठातली. आणि ह्यो
मेथकूट तिळकूट, या तिळकूट सॉरी तिळकूट 40 आणि ह्या मेथकूट ना लसूण चटणी सगळा खाल्लेला चपाती भाकरी बरोबर। आता आपल्या मुलांका ह्या काय खावत नाही। चल भेटते पुन्हा बघा। आता कार्यक्रम चालू होता 8चा टायमिंग आहे। दर्याची दौलत आणि अकडे आता मंदिरात आरती चालू झाली आहे। जरा जाऊ खाया पाया पडू अकडे काय। अच्छा बॉडीचा काय सेट करतो बाबा। पॉट कमी करूचा चरबी आणि वजन कमी करूचा। कोण कोणाक वाढूच असता आणि हे आता कमी करूचा। या का या सगळ्या बॅटरी बिटरी चला कुठे जाऊया। या का या हे काय म्हटलं तो शुद्ध देशी गाईचे तूप आहे। अच्छा शुद्ध देशी गाईचा तूप। खायचे तुम्ही कोकणातले ना मग हे बघा कोकणातले शुद्ध गाईचा तूप आणि ह्या काय आयुर्वेदिक तेल साई वातशामक तेल। कोणाक पाया ढोपरा बिपराचे त्रास असतील तो आता तेल घेऊन जावा। गालो किती नंबर आहे तुमचं 12 नंबर घाल्यात येऊन भेटा। आणि या शुद्ध गाईचा देशी गाईचा तूप कसा येऊ डबो कसो 800 रुपये किलो आहे। 400 रुपये अर्धा किलो आहे शुद्ध देशी गाईचे तूप। या बघा मस्त बघा टेस्ट करून बघा बाय बघ जरा मंडळींसाठी जरा टेस्ट करून बघ कसा झाला सांग। अजून 4-5 दिवस होत नाही हो रविवार पर्यंत जत्रा। कसा चांगला ना मंडळींका सांग मग घेऊन जावा। चला धन्यवाद। या बघा या मावच घेऊन इले गावावर ना काय हो या मावा ना पोळ्या मधमाशांचा पोळा ह्या कशासाठी ठेवला। अच्छा विकतास तुम्ही हनी विकतास मधमाशांचा। या बघा कशो पाठवले हो मधाचो 730 1 किलो। अच्छा 1 किलोचा 630 ला आहे। अर्धा किलो 330 ला त्यापेक्षा 220 ला। ओके किलोला फ्री डिलिव्हरी आहे। तुम्ही कुठून देणार लातूरचे तुम्ही व्हेरी गुड। मंडळ ऐकलास ना लातूरवरून इलेले होते। जे प्युअर मध असतं ते पाण्यामध्ये टाकलं खाली जातो। प्युअर मधाची टेस्ट आहे तसं असेल तसं खाली जायला पाहिजे। प्युअर मधाची टेस्ट बघा मंडळी प्युअर असत तर पाण्यात लगेच खाली जाता। या बघा खाली गेला या बघा मध आतमध्ये टाकले ना कसा पाण्यात गेला बघा म्हणजे प्युअर ना। आणि वर राहिलं तरंगलं तर नकली। हे बघा आमचे मामा मामी इले। अरे वा जत्रेत घ्यायला आलो जरा बघायला। अच्छा कधी इलास कधी पापड घेतला पापड लय खातो आपण ते आपल्या गावठी पोहे सर्व। अच्छा बरंच काय घेतलं पिशवी भरली वाटतं लय जड झाली। किती कधी इलास मी पण बाहेर गेलोय बाहेरून इलय तर ह्या तयारीत होता। आज सुट्टी ना आज सुट्टी गुरुवार ना आज म्हटलं जाऊया जत्रेत। आता ही काय देवश्री काय योग तयार नाही आणि परी आता दिला शाळेतून। चला जरा कोकण महोत्सव दाखवते चला धन्यवाद तुमचे। ह्या बघा मंडळी मुखवासचा सगळा आयटम होत मुखवासचे उभारे मुखवास खायचे तुम्ही रायगड गोरेगाव। अच्छा रायगड जिल्हा गोरेगावचे बरोबर मानगावचे। काय काय ठेवला सा आमच्याकडे खूप साऱ्या वस्तू आहेत पाचक वस्तू आहेत। या पाचक गोळ्या आहेत बघा बरोबर हे खालेले साठी आहे गॅससाठी पचनासाठी जिरा गोळी पोट थंड ठेवायला। या चिंचेच्या गोळी मस्त चटपटीत आहेत बघा। जेवण जास्त झाला ना मंडळी तुमका अपचन वगैरे झाला तर ह्यो गोळ्यो बघा मस्त असतात। जेवण अपचन झाला तर ह्यो गोळ्यो खायचो। ही चिंच ओरिजिनल चिंच ती पण आहे त्याच्यामध्ये। अच्छा पॅक केलेली आहे। आणि हे लालसर कसं कलर म्हणजे असं काय वेगवेगळ्या प्रकारच्या चिंच असतात चॉकलेटी असते लालसर असते। अच्छा म्हणून तशी आहे काय माका वाटलं काय वेगळा काहीतरी वाटला। हे सर्व आल्याचे प्रकार आहेत। साखरेचा आवळा आला आहे अच्छा कमी साखरवाला आहे हे मीठवाला आहे हे सैंधव मीठवाला आहे। आणि आवळा हा बघा हा हे आवळं इथून आवळा सुरुवात आहे इथपर्यंत हे सर्व आवळ्याचे प्रकार आहेत। मंडळी बघितलं किती प्रकार येतात। आपण आपली एकच खाल्लेली आहे ह्या खाल्लेला आम्ही
आणि हे काय? हे पानाचे प्रकार आहेत सगळं, तयार पान मुखवास. ओके. याच्यामध्ये विड्याची पानं आहेत 60%, याच्यामध्ये 60%, याच्यामध्ये 20%, याच्यामध्ये 90%. ओके. धणा म्हणजे डाळ पानांपासून बनवलेलं आहे. पान आहे कुठून टाकलेलं आहे. कुठून वगैरे. हा. ज्यांना चावायचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी या गोळी आहे आमच्याकडे, पानाची गोळी चोखायची फक्त. अच्छा. तुम्हाला प्रवासामध्ये पान खायची झाली तरी आमचे चॉकलेट पण नेऊ शकता. हे पान चॉकलेट आहे. अच्छा, पान चॉकलेट. फर्स्ट पॅकेटमध्ये तेव्हा 3 महिने राहतो, खराब होतो. ओके. मंडळी बघितलंस ना, तुमका ह्यो गालो नंबर कधी इलास तर गाला नंबर किती आपलो? नंबर अजून दिलेला नाही. नाही काय 12-13चा होता काहीतरी असणार. मंदिर आहे बघा देवी. हा, या मंदिरात देवीच्या समोरच हा. तर मुखवास आयटम हवे असतील तर लवकर, आता 4-5 दिवस उरले आहेत जत्रेत, रविवारपर्यंत जत्रा. तर नक्की विजिट द्यावा. उभारे मुखवास. आणि तुमचा रेग्युलर कुठे असता? रेग्युलर आम्ही प्रदर्शनमध्येच असतो, पण फोन नंबर तुम्ही मेन्शन करा. हां. त्याच्यावर आहे दाखवा. होय होय, नक्की दाखवतोय. या फोटो दाखवतोय ना, याचा बॅनर दाखवतोय, त्याच्यात दिलाच ना. PB एंटरप्राइजेस. बरोबर. 986934034035. ओके. त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, आम्ही कुरिअरने सुद्धा पाठवतो. ओके. आणि तुम्ही गावी पण तुमचं असेल ना? गोरेगाव गावी नाही, म्हणजे तुम्ही एक्झिबिशन फिरत असता. आम्ही आता कुडाळला जाऊन आलो, लायन्स क्लबचा फेस्टिवल होता. बरोबर बरोबर. ओके, चालेल. चला, धन्यवाद तुमचे. धन्यवाद तुमचे पण. आरती संपन्न झाली. काय जाऊक भेटला नाही, नंतर पाया पडूक जातो. तत्पूर्वी अकडे बघा, आमचे नाचळीचे सावण अकडे बाईक भेटले आणि बोलतात. लगेच तळून पण देतात ना. हे कसले सगळे पापड? पोळा. हे व्हरायटी आहे. मसाल्यावाले साधे पोह्याचे आहे, नाचणी, पोहा, पालक, मका, नाचणी 100चे 3 40ला 1. एक बार खाने लगेंगे ना तो फिर 20 व्हरायटी आहे याच्यामध्ये. 60ला 1, 100चे 2. अच्छा. तर मंडळी बघा, व्हरायटी पापड आहेत. नुसते लिज्जत पापड खाऊन होत नाही, ते हे पण पापड आपले कोकणातले प्रोडक्ट जे आहेत ओरिजिनल, तर तुम्ही खाऊन टेस्ट करू शकता. तर त्यातले त्यात माका आठवतं ते पोह्याचे, तांदळाचे, साबुदाण्याचे, आणि काकीन काय काय सांगितलं तर तुम्ही ऐकलं असाल. तर असे हे बघा, साबुदाणा, बटाटा चकली, पोहा, मिरगुण, चावल, कुरडई, बराच काय काय असतं. कसली मिरची बोलला? दही मिरची. दही में डुबा के. अच्छा, दही में डुबा के. हा, दही में डुबा के सुखाते. ही दही मिरची. सगळं मिरच्यांमध्ये पण बघा प्रकार आहेत मंडळी. ते आपले कोकणातले प्रोडक्ट आहेत ना, ते बघा, ते जरा मागे राहताने, तर तुम्ही त्यांना जरा प्रसिद्ध करा. आम्ही आता व्हिडिओ दाखवत आहोत. देख ले, मेरे को मत दे लेना, दे दे. काकीचं काम पण चालू आहे बघा मागे. चला काकी, धन्यवाद तुमचे. हे बघा, बाजूक आमचे देवगडचे भेटले. आपलं जिल्हो सिंधुदुर्ग जिल्हो. काय काय मसाले ठेवला आणि पीठ, मिरच्या आता बघितलं सावतांकडे. ह्या काय स्पेशल काय? लसूण नाही, ह्या काय लसूणचं ना? लसूण चटणी, कोकम सरबत, सगळे आपले कोकणातले प्रोडक्ट आहेत. या खाजा, गुळाचा खाजा, साखरेचा खाजा काही दिसला नाही. आता साखरेचा खाजा हल्ली काही ठेवत नाही ना. माका लय आवडतं ना, म्हणून म्हटले. मग आता खय तुमचा खय फिरा नेलास? विरार, वसई. अच्छा अच्छा. आणि पुढचं कार्यक्रम हे बघ, हे आमचे गाववाले इले बाजून जातात. हे बघा, शरद राणे. हा, हे बघा, शरद राणे आमचे बाजूकच राहतात. आता हे दुसरे मालवणी कोकण महोत्सव म्हटल्यावरती सगळे भेटलेच ना. आता मामा मामी येऊन गेले, मगाशी भेटले. आता तुम्ही चला घ्या काय तर. चला काकी, धन्यवाद तुमचे. या काय
इकडे काय पाळ डेकून मच्छर. अच्छा या सगळ्यांका पळूचा औषध हा. रॉयल बान वाळवीचे औषध, वाळवीचा पण हा. मच्छर, झुरांसाठी, वाळवीसाठी, उंदरांसाठी, डेकणांसाठी, सगळ्यांसाठी औषध. अच्छा कॉक्रोच साठी घे गो. कॉक्रोचसाठी जेल आहे, फक्त टिपके लावा. टिपके लावा. खाल्लास की पळून जाणार? खाल्लास ना, नाही तर पळून जातली काहीतरी. हा ये ना काकी, येऊ शकतस तू. 5 दिवस हा जत्रा. खायचे तुम्ही? अच्छा चिपळूणचे, कोकणातले भेटले म्हणजे कोकण महोत्सवला कोकणातलेच भेटले. तुमच्या तिकडे येतो आम्ही गोवलात वगैरे. काय येतास? गोवलात लांजा आमच्या चिपळूण मध्ये डेरवनला कसं आहे खास डेरवण. हे आपलं सगळं हॉस्पिटल आहे. 100 रुपये डिस्काउंट नाही. भाव एकच नाही गेलं, पैसे परत. ते लावून फक्त असं खोलायचं, टिपके सगळे लावून ठेवायचं. ट्रॉलीमध्ये खाल्लं टाकलं काही त्रास नाही. काय नाही ना, मुलांका वगैरे काय हे नाही ना. चालत घे आज रात्री टाकून बघ. तरी पण काही होत नाही. लोक आपली मंडळी म्हणत झुरली आहेत की काय घरात. मंडळी झुरली सगळ्यांकडेच असतात. तर आता काय पाल झुरली हे प्रत्येकाच्या घरात वावरतच असतात. घेतो ना, घे मंडळी. आता ह्या जरा आम्ही घेत आहोत, तुमका पुढे भेटते. हे बघ, हे सगळे किचन सेट ठेवलेले आहेत. बाय 2 get 1 फ्री. परीला असतं, परीने उचललं नसतं एक तरी ना. आणि काय मोबाईलचे कवर आहेत काही? मोबाईलचे किचन सेट. अच्छा किचन आहेत काय? माकडलं मोबाईलचे कवर फिगर आहेत सगळे फिगर. अच्छा खायचे म्हटलंस तुम्ही? राजापूर. खायचो गाव? आडिवरेचे जवळचेच तुम्ही आमच्या. राजापूर इकडे बघा काय काय ठेवलेले बघा. हे गाडीत वगैरे बसू शकता ना? शो पीस मध्ये. अच्छा बरोबर, शो पीस. संकेत गाडी गावकरने लावलेल्या रिक्षेत हलणारा कसला असते. सगळे गावाकडे लावतात, बघितलं मी. रिक्षेत वगैरे लावतात, 4 व्हीलर मध्ये पण लावतात. आपणाक सवय नाही ती. चला भेटूया, धन्यवाद. आकडे काय हे आपण मुकवासच बघा. बायचं नशीब बघा किती, सगळं टेस्ट करूक भेटतं. हे आमचं शेजारीचा दुकान जरा हँडल करता, आईच्या मैत्रिणी जाणार आहे. हा तू खा ना. मध आवळा, चटपटा आवळा, आवळा मावा. ही चिंच ना? हो, ही 12 मसाले चिंच आहेत. अच्छा, गुळातली चिंच आहे, ही साखरेतली चिंच आहे. मसाला कैरी, जिरा कैरी, बरंच काय असतं रे. लोकांना माहीतच नाही. नको आता जेवलंय नाही ना, पान नंतर. हा बाईक द्या बाय. तू पोट भरून घे, आज काय जेवचा नाही वाटत तुला. नको खा तू. 60 रुपये. चला पुढे चल रे. थँक्यू. मंडळी आता सगळ्यात दाखवत बसले ना तर व्हिडिओ लय मोठं व्हायचो. अकडे बघा मूर्त्यांचं स्टॉल हा आणि लॅम्पच. ते 1000 ला ही 1250 ला आहे. आणि ह्याच्यामध्ये ही आहे ना सर तुम्हाला सलोनी एंटरप्राइजेस. रमेश तावडे. खायचे तुम्ही? आम्ही वैभववाडीचे जवळ, माझ्या सासरवाडी जवळ. ही काय वैभववाडीची कोकिसरी. हेडगावचे राणे नाही ना, तावडे. हेडगावचे राणे प्रसिद्ध, आम्ही राणेचा ओझरमचे. चला चांगलं वाटलं भेटून, बरा वाटला. मूर्ती वगैरे ठेवलेले. तसं राहिलं, फिनिशिंग तसंच राहिलं. 1400 1400 ला ते. हे घुंगरू कशात घालतात ते? हातामध्ये घालून आरती वगैरे करतो ना आपण, त्या आधी वापरायचं. अच्छा बोटांमध्ये घालायचे. समजलं, म्हणजे टाळाचं काम ह्या करतात. त्याच्यावर 1400 ला आहे ना, 1400 ला. कसं दे हे? कसा पॅकेट? 100 रुपयाला पॅकेट आहे, जोडी आहे. अच्छा, 3 3 6. दोन आहेत त्यामध्ये. हा म्हणजे 2 जोड्या आहेत अशा. 2 जोडी पण घुंगरू 3 3 आहेत ना. 3 घुंगरू. हा
चला आता ऐका घ्यावता नाही, म्युझिक चालू होल्या, कार्यक्रम चालू होता. मंडळी चला, तुमचे धन्यवाद तावडे साहेब. या गोबी मंचुरियन मसाला हे बघा, गेल्या वेळेस घेतलेला वाटतं ना पॅकेट. हा टेस्टिंग साठी, बरोबर काका टेस्टिंग साठी उभे राहतात. गेल्या वर्षी खाल्लेलं आहे हो. येतं पकोडा बनवायचा असल्या तर घेवा. पकोडे बनवू तू का? भाजी घ्या, मसाला टाका, थोडं पाणी टाका. मस्त मस्त एक नंबर. ही सगळी चकली बघा. या बघा, मी मगाशी म्हटलंच ना, माझ्या मनातला आणि तोंडावरचा लहानपणीच्या आठवणीसाठी आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या. हे बघा, हे खारी बिस्किट आम्ही खायची लहानपणी, लय मजा यायची. आता आमची मुलं खायत नाही. हे घे बाय, तुझा पॉट भरतला, पॉट भरून घे, जेवचा नाही या काही नाही तो. नाशिक ना? अच्छा अच्छा, लांब नाही इलत, नाशिकवर नाही इलत, चालायचा. बरी होत, खाऊ ना दोन टेस्टिंगला. हा मस्त आहे. येतो, धन्यवाद. हा चल बाय, उशीर होतो लो, पुढे पुढे जाऊया. मंडळी म्हणतील लय मोठं व्हिडिओ केल्याने. आकडे काय या काय जादू सिक्की, जादू विधी नको, रवण दे, जादू बाजू आपलाच खिशातला काहीतरी काढून घेतील. असत काय? हा, जादू करून खिसे खाली करून टाकतील. कडे बनताचा कंपास विंपास टिफिन बॉक्स वाटता. आणि काय आहे इकडे खिचे आहे ना, या कानातला हे पापड. पुन्हा प्रत्येक एंटरप्राइजेस, यो गाडियो नोवेल्टी. या बघा, सगळं लहान मुलांसाठी बघा. पेपेत्री वाजवतो, अगोदर पेपेत्री वाजवायचे आम्ही. हा काय काय हो, जत्रा बघितला? हा, शेजारचे आमचे. हो का, ह्यो ड्रम बी आम्ही वाजवलेला आहो लहानपणी. बाबू आमचे वाजे तोडून टाकीत 1 मिनिटात. जाऊ दे, चल पुढे आपला कोकणातला मालवणचा दाखवूया. हे बघ, गावाले बघ. हो, काय फिरतास? ड्युटीवर नाही? हा, सुट्टी का? काय होतं बरं ना? गाववाले आपले भजनवाले, भजन मंडळी शूटिंग चालू. हा चला. हे टॅटू राहुलो, आयुष्यात काढूच राहिलो, काढूया म्हणता म्हणता राहिलो, असंच राहिलो. चला आकडे जरा मोकळा, म्हणजे पुढे पुढे जाऊ झाला. होते बघा, पदाधिकारी उभे आहेत बघा, गाडी हाताची घडी घालून. थंडी वाजता काय? थंडी वाजता? अरे हवा गया. चला, या काय प्रीती कलेक्शन लेडीज पर्स हवे तर अकडे बघा, पर्स वगैरे ठेवलेले होते, व्हरायटी दिसतात. ते हल्लीचे की स्टाईल वेगवेगळे इलेले आहेत सगळे. पर्स घ्यायची. हे बघा, हे आपले गाववाले बघा, मालवणी मेवा, योगिता धुरी, निलेश धुरी, योगिता धुरी. टेंबावरचे ना हो, पिंगुळे काय म्हणतात? पिंगुळीचे. हा, ओला काजू. हे बघा मस्त. आता लोक म्हणतील चुलीत भाजलेलो पण. हो, अच्छा चुलीत भाजलेलो, डिग बिग काढून ना. हा, आम्ही फोडलेला आम्हाला आठवता माका. आणि ओला काजू आता जर नेऊन भाजी केला ना तर लोक म्हणतील खाय ना आणलास. 1400 कसं म्हणजे काय? पाव किलो, 1400 रुपये किलो. हा, खाऊन बघ, तुझा पॉट भरतला आज. हा, जेवक नको माका पण देता देवा. आकडे फटाके फुटत. आमदार साहेबांची एंट्री झाली वाटतं. होय होय, साहेब इले.
साहेबांचे चिरंजीवले पूर्वेश सरनाईकांची एंट्री झाली हा. त्याचं स्वागत केल्याने जोरदार. चला इकडे आपण गाववाल्यांका भेटूया तोपर्यंत. टाके फुटतात मंडळी आणि आता स्पीकर पण लागलो. दर्याची दौलत कार्यक्रम आज त्याकडे आता धुऱ्यांका भेटूया. काय काय आहे तुमच्याकडे? यो स्पेशल मालवणी मसालो टंकामध्ये कुठला म्हणजे काय? तुम्ही काय जेवलाच नाही काय खातास ते? काय खातास? हा वायनात बरोबर. आता आठवला वायन. हा आणि यो काय रविवारचोच खायचो फक्त सुपर संडे चिकन आणि मटन फक्त रविवारचो बाकीच्या दिवसात नाही. अच्छा. हा ते खालं लागली चव लागली तोंडा. हे ओले होय दाखवल्याने. आणि रेडीमेड मच्छी फ्राय. मच्छी त्याच्याशिवाय टेस्टी लागणार नाही. बरोबर ते वापरण्यावर असं विनोद करते. हा मनावर घेऊ नको. हा किलोवर घेत असाल तुम्ही. चालायचा. गाववाले मंडळी आपले टेंबावरचे दुरी टेमनगर मुक्काम पोस्ट पिंगुळी तालुका कुडाळ आणि मुंबई डोंबिवली. हा आणि आता पुढचं दौरो काय तुमचं? अच्छा ठाण्यामध्ये. बरोबर. 6 महिने मुंबई 6 महिने गावात शेती गावाक ना. ताच म्हणणार होतं शेती गावाकडे. चालायचा. भेटून आनंद झालो. ह्या काय तर थंडीत होट फुटतात म्हणून खातात ना ह्या काय तर कशा खातात त्या या पायात भेगा वगैरे आमच्या पडले जातात. आमच्या पण पडले जातात. मग ते काय लावायचा? कसा आता एक 50 रुपये एक. गो घे बाय घे. भेगा आपल्या मंडळीमधील तुमच्या भेगा कशा पडले? माणूस रस्त्यावर मेहनत करणार तर भेगा पडणार ना पायांका. हा आंब्याचा साठ कळला आता माका. मी पण घातलंय आंब्याची साठा. फणसाचे पण घातलंय. हे या होयता घेत या पायाक लाव घे. होयता काय असं सिरियस हो जरा. हा घे. पाय फुटलेत ना माझे चप्पल घालून खाली वर करून पाय फुटले. याक देवा घे होता घे पैसे दे त्यांका. म्हणजे या गावठी सोल्युशन ना या काय म्हटलं गावठी सोल्युशन ना. म्हणजे लोशन वगैरे घेऊ नको. तुपाचा काम करता या. काय म्हटलं असं कोकमाचा? काय बोलता? मुठियाळ. कशापासून बनता? कोकमापासून. त्याचं काय भाजी करायची? बियांची. हा रतांब्याचे बिया हे करायचो हेजरायचो. अच्छा मंडळी बघा हो जो बियो असतात कोकमाचो रतांब्याचो ते का जेजरून वगैरे त्यांनी बनवलेला मुठियाळ ना. काय बोलला ते का? मुठियाळ काय बनतात ते का? तर पाय होटबीट फुटले जास्त करून पाय तर पायांका भेगा. अच्छा वॅसलिनचं काम करता. वॅसलिन वाले काय बोलतात? वॅसलिन कंपनीवाले घेऊन जातात म्हणतात बघा. आणि तुम्ही वॅसलिन लावतात म्हणून सांगतोय ओरिजिनल लावा आणि लवकर भेगो कमी करा. मेडिकलमध्ये पण गावता मंडळी तर तुम्ही घेऊ शकतास. हे आपलं गावठी उपाय. स्पेशल केसर आंबा 1 नग 5 रुपये घेतं बाय. माका नको. परीक वगैरे घे परीकने घे बाबूकने खातले परीक आहेत. या कसला हो? कैरीचा. आणि या पेरू घे. एक घे.
एक एक देवा सगळा. नाही खाल्ले तर आम्ही खाऊ. बाय आणि धुऱ्यांचो गप्पा रंगल्योत. बाय आता हयच काढतस काय रात्र. चला जाऊया ना. चला हो गावले येतो. असेच भेटत राहा. हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणी मालवणी सुगरण. हा व्हिडिओ टाकतोय लवकरच. चला काळजी घ्यावा. काकी बघा आपली फोंडा गाठावली. हा धुरी पळाली कशा. काकी काय बरा ना. सगळं संसार घेऊन सगळं फिरतस. हा काय काय या लोणच्या मध्ये ना. या कसला लसूण लोणचा. या लिंबू तिखट, करवंद तिखट, मिरची लोणचा, आंबा फ्राय लोणचा, मिक्स तिखट, आंबा तिखट, लिंबू गोड. सावण बंधू तेच म्हटला. कोंडाचे सावण. आता अकडना काय पुढे कल्याणला ना. कल्याण होऊ दे तुमचा. मालवणी माणसांचा कोकणी माणसाचा कल्याण होऊ दे लवकर. म्हणजे तुमका ऐका घेता का माहित नाही. आपली काकी फोंडा गाठवाली. हा तर कधी इलास तर फोंड्यात तुमचं दुकान आहे ना. नाही फिरतच असतात जत्रांमध्ये. ह्यो मुरांबा काय. कैरी चुंदा. चुंदा म्हणजे काय. कुंदाचं कुंदा विंदा नाव ऐकलं. या चुंदा काय नाहीला. या मालवणी सेंटर कैरी मुरांबा. बाय मुरांबा घेतो. यो मुरांबा यो बघ. ह्या गोड आहे बघ. आवळा गोड. चल मग आकी भेटतो. हा काळजी घे. या कोणाचा हिंदळेकर चौकातले धामापूरचे. माका सांगा तुम्ही साखरेचा खाजा आणलास काय. साखरेचा खाजा कोण ठेवत नाही. नाही ठेवत. हा बनता. हा खाजा गुळाचा. मालवणी खाजा म्हणजे गुळाचा. माका आवडता म्हणून विचारलं. खायचे म्हटलंस तुम्ही मला चौकातले. आता काय आवाज येऊचो नाही मंडळी. कार्यक्रम चालू झालो. शेंगदाण्याचे लाडू आहेत. खडखडे लाडू आहेत बुंदीचे. मालवणी खाजा आणि शेवाचे पण खडखडे आहेत. दोन प्रकारचे आहेत बघा. हे गुळातले ना. आणि हे शेवाचे कसले असतात ते. पिवळ्या कलरचे लाडू आहेत. साखरेचे आहेत. हा सगळं गुळाचं आहे. अच्छा हे फक्त खडखडे लाडू साखरेचे आणि हे सगळे गुळाचे. खाजा बिजा सगळा लाडू बिडू हे बाकीचे गुळाचे. खडखडे लाडू खाऊक लय मजा येतात. आणि हे पीठ बघा. या सगळं पीठ बघा. डांगर, कुळीत मसाला. हे काय बाय. या कुळीत मसाला म्हणजे काय पीठ ना. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही मीठ टाकू शकता. अच्छा फक्त रेडी मीठ टाकून वापरायचा. पिठी करायची ना मंडळी. बघा कुळीत मसाला फक्त मीठ टाकायचा फक्त. आणि याची पिठी केली जाता. पिठी एक नंबर होतली. रेडीमेड पीठ. या वडा पीठ 70 रुपये. अर्धा किलो. हा हे अर्धा किलो. घावना पण पीठ म्हणजे घावन म्हणजे घावण्याचा. आंबोळी. चला भेटूया पुन्हा. हे बघा हे अजून आपल्या गावाला भेटले. मुक्काम पोस्ट वरची देवली वाघवणेवाडी मालवण मधले. हे काय मुकवास आहे ना. श्री स्वामी समर्थ मुकवास स्टॉल. तुमका याच्या अगोदर पण दाखवलंय 2-3 स्टॉल मुकवासचे. तर हे बघा सगळा आवळा बिवळाचा सगळा काय का. अपचनाचे गोळे पण आहेत. चिंच
हा टरबूज गोळ कशासाठी देऊ? अच्छा लहान मुलांसाठी. चला भेटूया. हे बघा हे आपले हडीवाले बघा गावकरवाडी मालवण तालुक्यातले. कसले पोहे? तू पोट भरत का खाऊन खाऊन? वाल्याचे ना ते तुळशीच्या लग्नातले उचलून आणलेले आहेत ते काय हो? हे असतात बघ. काय खोटा बोललोय? तुळशीच्या लग्नात वाटत ते जमा होत. हा कुरमुरे वाटत गेलंय मीच उभं राहिलंय. माझ्या लेकीक सांगितलेलं मी लग्न करू जातोय रडा जाता बायको मुंबई आणि मी लग्नात उभं राहिलेलं आहे. हा माझा व्हिडिओ बघा. हो तुळशीच्या लग्नात उभं राहिलेलं व्हिडिओ बघा माझं. तुमका सांगते चॅनलचं नाव सांगते. हा कोकणी मालवणी सुगरण लगेच सर्च करा आणि सबस्क्राईब करा पहिला. हा नाही म्हणजे बघशाल तुम्ही बघा कसं होया. सबस्क्राईब वाढू होय असं काय नसता. आम्ही त्याच्या बाहेर इला होता फक्त काय बघा वेळ भेटलो तर तुमका वेळ नसतो लो. हा तुमचं बीज हा पण तुमचे हा नाही बघा आपण कधी बघलेलं ना. हा प्रताच माहिती नसतं आपल्याला. बरोबर त्यांची काय कशी काय असतं काय असतं. बरोबर प्रत्येक गावाची आपली वेगवेगळी आहे ना मासे जो काही आपण बघलेलं प्रकार मासे वेगळं. त्यासाठी आम्ही बघितलं. ही वैभवडची मी तर आता ओझरम कणकवली तालुका सगळं आता घरापर्यंत सांगू काय? नाही तुम्ही अकडे हो आता तुमचं मुक्काम बापरे तुम्ही फिरतच असता ताच बोलत होते मी. हा अच्छा मंडप डेकोरेट ठाण्याक शिवाजीनगर ते बोलले ना मगाशी. हा आता मी म्हणत होतं मी पण आता चॅनल चालू केल्यापासून ना जे काय प्रोसेस म्हणजे आपल्या कोकणातला दाखवतात ना युट्यूब त्यांना म्हणजे माका असं म्हणायचं ते काय नको तर दाखवतात तुम्ही बोललाच ना तर तेव्हा मी त्या एका व्हिडिओत आता माझा व्हिडिओ बघा तुम्ही मोराचो त्याच्यात मी ताच म्हटलंय की चांगल्या गोष्टी दाखवा कोकणातल्या चांगले हा एवढं व्हिडिओ नंतर ते घरात हा नुसत्या घरात बायकांचा दाखवतात. तर माका समजला तुम्ही कोणाचा बोलत असता. माका समजला कोणाचा बोलत असता. जास्त करून मी आपले हे असतात ते कोकणी बालपण हा व्हिडिओ आवर्जून मी बघितले. चांगले व्हिडिओ हा परत ना आता नावं घेऊक नको. कसा जे लॉकडाऊनच्या अगोदरपासून चालू झालेत ना किंवा नंतर त्या काळात तर त्यांना चांगले म्हणजे हे भेटले व्ह्यूज पण येतात. परंतु आता तुम्ही म्हटलंच तसा मी म्हणणार नाही पण ते वाहत जातात आता. पैसे भेटायला नको त्या जाऊ तो वेगळा विषय आहे पण तुम्ही काहीतरी टॉपिक दाखवा ना. प्रसिद्ध झाले ना. हा प्रसिद्ध झाले का व्हिडिओ हा इमोशनल जे घरातले हा या बरोबर बोलता एक नंबर. यात आता मी टाकतोय माझ्या व्हिडिओच्या हेडिंगला आमचे व्हिडिओ जाऊन आतमध्ये बघा. म्हणजे आजचो ह्यो मालवणी जत्रेचो हा म्हणजे कोकण महोत्सव पण माझे मी ह्याच्या पुढे ताच म्हणतोय. आता अजूनपर्यंत मी मच्छीचो ना असो जोरदार असं केलं नाही. ह्या पापलेट बघा ह्या आमच्या बाई जे काय आहे ना रेसिपी म्हणून मी दाखवलंय आतापर्यंत. हा आपले म्हणजे मी म्हणाय ना माणसं आहेत ते काय करतात आतमध्ये जातच नाही आमच्यासारख्या चॅनल मध्ये. ते जाऊन बघा पहिले ह्याच सांगू जा माका बघितल्याशिवाय तो कसा कळतला. ते बघ राजू सावंत बघा आपले आणि पवन कुमार सगळे आमचेच आहे. हा बरोबर राजू सावंत माझ्या भावाचं मेवणू चुलत मेवणू. हा पोखरणचे हा बरं वाटलं तुमका भेटून. माझा नंतर नंबर तुमचा घेतोय मी. दर्शन की नंदू? माझं नाव नंदू गावकर चालत. आणि यांची ओळख नक्की मिसेस नाही बायको म्हणा. बायको पण नाही बायली म्हणा. कसा व्हायला
मुंबई दिल्यावर मुंबईचं पाणी लागतं ना तसं. बरोबर. वाईफ माय वाईफ ना. आता माका आता तुम्ही म्हटलंच ना मुंबईचं पाणी. आता माका आत्ताच कमेंट्स आहे माझ्या एका व्हिडिओत काल परवाचो की भावा तू मुंबईत रवान पण मालवणी बोलून व्हिडिओ टाकतस. म्हणजे माझा जन्म मुंबईचा पण कसं आपली भाषा आपली बोली भाषा म्हणा आपल्या सोडताना माणसं येतात. आता आज माझा एक्सपिरियन्स सांगतो तुमका. 17-18 वर्ष आली याच्यात मालवणीच्या महोत्सवात. मंडळ ऐका घेत नसा जरा जवळ घेते. मालवणी आता आमच्यावर ह्याच्यात बोलतो म्हणजे आपला हिंदीत बोलतात तर आम्ही भैया आहोत समाज. आम्ही सांगतो आम्ही भैया नाही आहोत. मालवणी प्रॉपर मालवणीचं दिलं प्रॉपर गावातून दिलं असं सांगतो आम्ही लोकांना. हे बघा मंडळी आता ते एक अनुभव शेअर करतात. आपलीच माणसं आहे का भैया समजतात. म्हणजे विचार करा हिंदीत बोलायला सुरुवात करतात. ह्या तुम्ही करू नको. हा एक भाषा बोलायला मराठी भाषा तर बोलायचं. हा हिंदी इंग्लिश समाजला आमका पण आपण बोलायला शकलो नाही. तुमका भेटन माका एवढा बरा वाटला ना. माका अशीच माणसं आवडतात आणि ह्याच माका सगळ्यांका सांगणं असतं. आता मी तर तुमका सांगेन मी ना हिंदीवाल्यांबरोबर डायरेक्ट मराठी बोलूक सुरुवात करतो. आम्ही तर मराठीत बोलतो. डायरेक्ट मराठी रिक्षात जरी म्हणजे खायचो राजकीय विषय नाही. मी हा डायरेक्ट बोलतो. आता माझा हिंदीत बोलायचं आम्ही मराठीतच बोलतो. आता असे बहुतेक जण होते डायरेक्ट मालवणीतच बोलत भैया काही बोलते आपल्या मालवणी भाषा आपण बोलणार. आता मी कॉर्पोरेट लेवलला काम पण केलंय. थंय पण मी ना म्हणजे आता मालवणी आपली बोली भाषा आली पण मी थंय पण गेलोय ना. कुठे ऑफिसर केवढं मोठं असून दे तो इंग्लिशच बोलणारे असायचे. आमच्या IT क्षेत्रात इंग्लिश बोलणारे पण मी मराठीतच सुरुवात करायचो. समोरचं असंच बोलात नंतर मग पुढचा. हा चालायचं भेटायला लय आनंद आलो. असेच भेटत राहूया. चला हो. हा चला धन्यवाद. कोकणी मालवणी सुगरण मंडळी मगाशी तुमका ऐका गेला नसत तर त्याने अनुभव शेअर केल्याने चांगलं आपलीच माणसं हिंदीत बोलतात म्हणून एक सांगितल्याने त्यांनी. आणि युट्यूबरचे पण व्हिडिओ आता वाहतात काही लोक नको तर दाखवतात. तर चांगला कोकणातला दाखवा. ही आजी बघता बघा माझ्याकडे. राग देतं का आजी? रागान बघतं काय? खरा सांग काय तर. हा मी हो नाही का नू जत्रे ग्लास. हा चालायचा शेजारी आमचे. बाय झाला की ना आता. चला येऊ मग. हा तुम्ही पण येवा. हय जेव काय जेव घ्यायचा ना काय. आता ओळख झाली. आता मी पण येत असायचोय जत्रेत पण आता काय युट्यूब आताच चालू केलंय ना मी त्याच्यामुळे. आणि गावात पण मी इलय ना तर ना मग फोन करेन. ओझरमला पण येवा. हा नक्की. मालवणला मी एका गेलोय ना धामापूरला जायचं ना लेक त्या भगवती मंदिर. हा येणार आहे चालूच असतं. धन्यवाद. मासे ही मासेवाली ही वैभवची सुगरण आहे. हा एक नंबर मासे. हे काय धुरी हे धुरी चालले बघा. जेवणाची व्यवस्था करा नाही तर राहतात. चला मंडळी आता हे आपले प्रोडक्ट सेमच आहेत सगळे आयटम. आता इंग्लिश शब्दच येतात प्रोडक्ट आयटम. पदार्थ म्हणा कोकणी मालवणी आपले कोकणातले सगळे काय म्हणणार होय का पदार्थच ना. हे सगळे अजून लोकांका पोचलेले नाहीत. या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांकडे पोचतात. कारण बरेचसे जे आहे पदार्थ आहेत ना बरेचसे पदार्थ ते लोकांपर्यंत अजून गेलेलेच नाहीत. म्हणजे आता साधो घावणो पण अजून निर्डोसा म्हणून लोक लय खातात पण घावणो कोणाक माहित नाही. अशी परिस्थिती आहे मुंबईवाल्यांका. हा प्लेन डोसा म्हणून सांगूच लागतं बघा. ही परिस्थिती आहे. तर आपले हे प्रोडक्ट तर माझी इच्छा पहिल्यापासून
गाजा खवे म्हणजे कोकणातले प्रोडक्ट आणि आपल्या माणसांचा पण नाव या जगात तर हाच अजून हो कया. तर चला भेटूया गावाले, पुढे पण दाखवू जा माशांचा. तर चला.